खबरो विस्तारान एनडीए पक्ष ह्यान फुडें जी जी वेंचणूक लढयतले तातूंत सगळ्यांक एनडीए सरकार सत्तेर येवपाक रिपब्लीक पार्टी ऑफ इंडिया पुराय तेंको दितले. तशेंच लोकसभा वेंचणुकेंत गोंयची दोनूय सिटां एनडीएक मेळोवपाक पक्ष कार्य करतले म्हण रिपब्लीक पक्षान स्पश्ट केलां. आरडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय रामदास आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज गोवा प्रदेशची नवीन कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली आहे. गोवा प्रदेशच्या अध्यक्षपदी सतीश कोरगावकर यांना अध्यक्षपद देण्यात आलं आहे. कार्याध्यक्ष उमेश हसापूरकर आणि युवक आघाडीचे अध्यक्ष म्हणून तुळशीदास परवा यांची नियुक्ती करण्यात येत आहे. बाळासाहेब बनसोडे हे जे अध्यक्ष होते या ठिकाणी त्यांना प्रमोशन देऊन राष्ट्रीय कार्यकारिणीवर सचिव या पदावर नियुक्त करण्यात आलेली आहे. आणि ही निवड सर्व कार्यकर्त्यांच्या एकमताने झालेली आहे. पुढील भविष्यासाठी त्यांना पक्षाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आज एनडीएचा एक घटक पक्ष आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं माननीय नामदार रामदास जी आठवले साहेब हे केंद्रीय मंत्रिमंडळात आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि एनडीएच्या वतीनं जी जी इलेक्शन लढवले जातील त्या सर्व इलेक्शन्समध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए भारतीय रिपब्लिकन पक्षाला पूर्णपणे मदत करणार आहे. त्याचबरोबर येऊ घातलेल्या 2019 मधल्या लोकसभेतच इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही एनडीए सोबतच राहणार आहे आणि गोवा प्रदेश कार्यकारिणीला अतिशय व्यवस्थितपणे सूचना देण्यात आलेल्या आहेत की येणाऱ्या 2019 या इलेक्शनमध्ये एनडीएचं सरकार पुन्हा एकदा कसं निवडून येईल यासाठी आपण कष्ट करायचे आहेत. पूर्णपणे झोकून देऊन कामाला लागायचं आहे. या राज्यातील जे खासदार असतील हे दोन्ही खासदार निवडून आणण्याची जबाबदारी रिपब्लिकन पक्ष स्वीकारत आहे. भारतीय जनता पक्षाला मदत करून आपण ते निश्चितपणे करू.